नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत जी क्वेश्चन बँक दिलेली आहे त्याच क्वेश्चन बँकेमधील इयत्ता 10वी गणित भाग 2 भूमिती मधील प्रकरण भौमितिक रचना त्यामध्ये क्वेश्चन नंबर 2 ए आणि बी दोन मार्काचे जे काही क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन आपण रोबो कंपासच्या सहाय्यानं पाहणार आहोत. तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला ते पाहता येत. चला तर मग प्रश्न दुसरा भौमितिक रचना या पाठातील पाहूया. प्रश्न दुसरा, खालील प्रत्येक उदाहरणामध्ये दिलेल्या सूचनानुसार कृती करा. प्रत्येकी दोन गुण, दोन गुणासाठी कृती दिली आहे. काय कृती? सुरुवातीला ओ केंद्र व त्रिज्या 3 सेंटीमीटर असलेलं वर्तुळ काढा. एक वर्तुळ काढून घ्यायचं आहे. नंतर वर्तुळावर कोणताही एक बिंदू पी घ्या. किरण ओ पी काढा आणि किरण ओ पीला पीमधून लंबरेषा काढा. आता ही सर्व कृती करायची आहे. आपल्याला 4 मुद्दे दिलेले आहेत, तर हे सर्व आपण कंपासच्या सहाय्यानं कृती करूया. प्रथम ओ बिंदू घेऊ, त्रिज्या 3 सेंटीमीटर घेऊन एक वर्तुळ काढलं. वर्तुळावर कोणताही बिंदू घ्या, आपण पी बिंदू घेतला. नंतर पीमधून जाणारी त्रिज्या थोडी वाढवली पुढच्या बाजूला. नंतर पीपासून आपल्याला लंबरेषा काढायची आहे. मग एका बाजूला कंस काढला, पीच्या दुसऱ्या बाजूलासुद्धा एक दुसरा कंस काढू. मग कंपासमधलं थोडं अंतर वाढवू, कंपासमधील थोडं अंतर वाढवून रेषा ओ पीच्या एका बाजूस कंस काढू, त्याला छेदणारा दुसरा कंस काढू. दोन्ही कंस ज्या ठिकाणी छेदतील तिथं एक बिंदू घेऊ. नंतर हीच कृती रेषा ओ पीच्या दुसऱ्या बाजूस करू. पहिला कंस काढला, दुसरासुद्धा त्याला छेदणारा कंस काढला. आता हे दोन कंस छेदणारे दोन कंस मोजपट्टीच्या सहाय्यानं जोडून घेऊ. आणि ही ओ पीला पीमधून काढलेली लंबरेषा आहे. लंब आहे का? त्यासाठी कोनमापकाच्या सहाय्यानं कोन मोजून बघू. बरोबर किती अंशाचा मिळालेला आहे? 90 अंशाचा कोन मिळालेला आहे. प्रश्न दुसरा, व्यासाच्या अंत्यबिंदूतून वर्तुळास स्पर्शिका काढण्यासाठी खाली दिलेल्या सूचनानुसार कृती करायची आहे. दोन मार्काचीच कृती आहे. प्रथम ओ केंद्र व त्रिज्या 3 सेंटीमीटर असलेले वर्तुळ काढा. वर्तुळावर बिंदू ए व बी घेऊन व्यास काढा. म्हणजे आपल्याला सुरुवातीला एक वर्तुळ काढायचं आहे आणि ते वर्तुळ काढून त्याचा व्यास ए बी काढायचा आहे. नंतर किरण ओ ए काढायचा आहे, किरण ओ बी काढायचा आहे. किरण ओ एला बिंदू एमधून लंबरेषा काढायची आहे आणि किरण ओ बीला बिंदू बीमधून लंबरेषा काढायची आहे. कंपासच्या सहाय्यानं कृती करूयात. प्रथम ओ बिंदू घेऊन 3 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढू. वर्तुळावर दोन बिंदू घेऊ. प्रथम ए बिंदू घ्या, नंतर दुसरा व्यासा एवढा अंतर घेऊ बी बिंदू घेऊ. वर्तुळावरच घ्यायचा आहे तो आपल्याला, म्हणून या ठिकाणी बी बिंदू घेतला. रेषा ए बी काढून घ्या. घेतली ए बी काढून, नंतर किरण ओ ए, किरण ओ ए काढला. त्याचप्रमाणे किरण ओ बी सुद्धा काढून घेऊ. मग या ठिकाणी किरण ओ एला ए बिंदूतून लंबरेषा काढायच्या. तुम्ही कोनमापकाच्या कंपासच्या सहाय्यानं सुद्धा लंबरेषा काढू शकता, कारण दोन्ही बाजूला चाप मारून तशी लंबरेषा काढता येईल. या पद्धतीनं सुद्धा आपल्याला लंबरेषा काढता येते आणि काढलेल्या दोन लंबरेषा म्हणजेच आपल्या वर्तुळाच्या स्पर्शिका असतील. प्रश्न दुसरा बी, खालील उपप्रश्न सोडवा. प्रत्येकी दोन गुण, दोन गुणासाठीच. पहिला, त्यामध्ये केंद्र एम व त्रिज्या 3.4 सेंटीमीटर असलेल्या वर्तुळास त्यावरील बिंदू पी बिंदूतून स्पर्शिका काढा. मग आता कच्ची आकृती आपण सुरुवातीला काय करणार आहोत, 3.4 सेंटीमीटरचं एक वर्तुळ काढलं. 3.4 सेंटीमीटरचं एक वर्तुळ काढू. वर्तुळ काढल्यानंतर ख्या पी वर्तुळावर एक पी बिंदू घेतला, पी बिंदूमधून जाणारी त्रिज्या अशी वाढवली. नंतर ह्या पी बिंदूतून दोन्ही बाजूला कंस काढून घेतले आणि कंपासमध्ये अंतर वाढून इकडच्या बाजूला एक कंस, परत इथं केंद्र समजून त्याला छेदणारा दुसरा कंस. तीच कृती इकडच्या बाजूला सुद्धा केली आणि हे दोन बिंदू जोडून घेतले. मग मिळणारी आकृती आपणाला ही काय असेल, पी बिंदूतून जाणारी स्पर्शिका असेल.
प्रत्यक्ष कंपासच्या सहाय्याने पाहूयात. बिंदू यम घेऊ, त्रिज्या 3.4 सेंटीमीटर कंपासमध्ये घेऊन वर्तुळ काढलं. नंतर वर्तुळावर एक बिंदू पी घेऊ. आपण त्रिज्या वर्तुळाच्या बाहेर जाणारी रेषा वाढवली. या रेषेवर आणि वर्तुळावर बिंदू पी घेतला. मग कंपासमध्ये काही अंतर घेऊन उजव्या बाजूला एक कंस काढला. त्याचप्रमाणे पीच्या डाव्या बाजूला एक दुसरा कंस काढू. मग हे दोन कंस मिळाल्याच्या नंतर कंपासचं टोक ह्या दोन पहिल्या बिंदूवर ठेवून वरच्या बाजूला एक कंस काढला. परत कंपासचं टोक ह्या दुसऱ्या कंसावर ठेवून त्याला छेदणारा दुसरा कंस काढला. हीच कृती रेषा एम पीच्या दुसऱ्या बाजूसुद्धा करून घेऊ. कंपासमधला अंतर तेच ठेवू. एक चाप काढला, परत इथं केंद्र मानून त्याला छेदणारा दुसरा चाप काढू. आता हे दोन बिंदू ज्या ठिकाणी छेदतील ह्या दोन त्या छेदनबिंदूमधून जाणारी रेषा काढू. ही रेषा म्हणजेच वर्तुळाची स्पर्शिका होय. प्रश्न दुसरा, बीमधला दुसरा तोच प्रश्न आहे. ओ केंद्र व त्रिज्या 3.5 सेंटीमीटर असलेल्या वर्तुळाला त्यावरील पी बिंदूतून स्पर्शिका काढा. फक्त पहिल्या उदाहरणामध्ये 3.4 सेंटीमीटर त्रिज्या होती, इथं 3.5 सेंटीमीटर आहे. कृती तेच, 3.5 सेंटीमीटर घेऊन एक वर्तुळ काढलं, वर्तुळातून जाणारी एक त्रिज्या काढली, त्या वर्तुळावर आणि त्रिज्यावर बिंदू पी घेतला आणि परत कंपासमध्ये काही अंतर वाढवून हे दोन कंस काढून ते दोन कंसामधून जाणारी रेषा काढली. प्रथम ओ बिंदू घेऊ, 3.5 कंपासमध्ये अंतर घेऊन वर्तुळ काढलं. वर्तुळावर एक बिंदू पी घ्यायचा आहे. वर्तुळावर बिंदू घेऊ पी. परत पहिल्या उदाहरणातल्यासारखंच दोन्ही बाजूला कंस काढून घेतले काही अंतरावर. दोन्ही बाजूला पीच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन्हीकडे दोन कंस काढून घेतले. कंपासमधलं अंतर थोडंसं वाढवू. किती वाढवायचं ते फक्त आकृतीला अनुसरून कंस काढला. परत याला छेदणारा दुसरा कंस काढून घेऊ. हीच कृती दुसऱ्या बाजूला ओपीच्या खालच्या बाजूलासुद्धा करूयात. परत पहिला कंस, आता कंपासचं पोलादी टोक इकडच्या बिंदूवर घेऊ आणि त्याला छेदणारा कंस काढला. हा कंस, हे दोन कंस एकमेकाला छेदतील. तो बिंदू आणि पहिला इथं छेदलेला बिंदू मोजपट्टीच्या सहाय्यानं जोडून घेऊ आणि ही जी मिळालेली जी रेषा आहे ती आपली स्पर्शिका असेल. प्रश्न तिसरा, 3 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढा. वर्तुळावर कोणत्या एका बिंदूतून जाणारी स्पर्शिका काढा. तेच प्रश्न, बरेच वेळेस 3 सेंटीमीटरचंच वर्तुळ काढलं, एक परत वर्तुळातून जाणारी त्रिज्या काढली, नंतर दोन्ही बाजूला चाप काढून इथूनच पी बिंदूमधून जाणारी स्पर्शिका काढायची आहे. प्रत्यक्ष कृती करू. परत वर्तुळाचं केंद्र ओ गृहीत धरलं, 3 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन वर्तुळ काढलं. वर्तुळावर एक बिंदू घेतला पी, नंतर ओ पीमधून जाणारी रेषा वाढवली. नंतर पी बिंदूच्या दोन्ही बाजूस कंपासमध्ये काही अंतर घेऊन एका बाजूला पहिला चाप, नंतर दुसऱ्या बाजूला दुसरा चाप काढला. नंतर कंपासमधलं अंतर थोडं वाढवून घेऊ आणि ह्या दोन्ही कंसामधून एक ओपीच्या वरच्या बाजूस दोन कंस काढू. पहिला कंस काढलेला आहे, परत याला छेदणारा दुसरा कंस काढूयात. तीच कृती, परत खालच्या बाजूला पहिला कंस, या ठिकाणी पोलादी टोक घेऊ पीच्या दुसऱ्या बाजूस छोट्या कंसावर, त्याला छेदणारा दुसरा कंस काढू. दोन कंस छेदतात, तिथे एक बिंदू घेऊ आणि नंतर मोजपट्टीच्या सहाय्यानं हे दोन्हीही बिंदू जोडून घेऊ. ही जी मिळालेली आहे ही आपली काय असणार आहे, वर्तुळाची स्पर्शिका. आणि ही स्पर्शिकाच आहे का म्हणून आपण कोणाचं मापसुद्धा मोजून पाहिलेलं आहे. प्रश्न चौथा, 3 सेंटीमीटर त्रिज्याचं वर्तुळ काढा. वर्तुळावर कोणताही एक बिंदू के घ्या. के बिंदूमधून वर्तुळ केंद्राचा वापर न करता स्पर्शिका काढा. आता या ठिकाणी थोडासा वेगळा प्रश्न आहे. आपल्याला आत्तापर्यंत आपण वर्तुळ केंद्राचा वापर करून स्पर्शिका काढत होतो, पण आता या उदाहरणात वर्तुळ केंद्राचा वापर करायचा नाही. तर आपल्याला एकांतर वर्तुळखंडातील कोण माहीत आहेत, म्हणजे पहा या ठिकाणचा हा कोण आणि हा कोण, हे दोन कोण कसे असतात, एकरूप असतात. हा स्पर्शिका आहे ही
आणि हा ही काय असेल, जीवा असेल. तर इथं केलेला कोण आणि हे झालेले एकांतर वर्तुळखंडातील कोण म्हणतो. म्हणून आपण फक्त हे दोन कोण एकरूप काढूयात. हे दोन कोण एकरूप काढले की इकडून जाणारी रेषा म्हणजेच आपली स्पर्शिका असेल. प्रथम 3 सेंटीमीटर त्रिज्येचं एक वर्तुळ काढून घेऊ. वर्तुळावर कोणत्याही ठिकाणी एक बिंदू के घेतला, कोणत्याही ठिकाणी घेऊ शकतो. नंतर त्याचप्रमाणे आपण त्रिकोण तयार करायचा, ए आणि बी दोन बिंदू घेतले आणि हे के ए आणि ए बी जोडून घेऊ. त्याचप्रमाणे बी के सुद्धा जोडून घेऊ, के आणि बी बिंदू बी के जोडून घेतला. नंतर बी या ठिकाणी होणारा जेवढ्या मापाचा कोण आहे तेवढाच कोण इथं के या ठिकाणी करायचा आहे. म्हणून इथं एक चाप मारला बी केंद्र समजून, आता के केंद्र समजून तेवढंच अंतर ठेवून इकडे एक चाप मारू. कृती काळजीपूर्वक पहा. नंतर ह्या दोन भुजेमधलं अंतर मोजलं आपण कंपासच्या सहाय्यानं. हे जेवढं अंतर आहे तेवढ्याच अंतरावर इकडच्या भुजेवरसुद्धा एक चाप मारून घेतला. मग ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी छेदतो तिथे एक बिंदू घेऊ. तर मिळालेला बिंदू आणि हा के बिंदू मोजपट्टीच्या सहाय्यानं जोडून घेऊया आणि ही जी तयार झालेली रेषा आहे ही आपल्या वर्तुळाची स्पर्शिका असेल. मग आता वाटलं तर आपण ह्या कोणाचे मापं मोजून बघू. हे दोन कोण एकरूप आहेत का, हे काही परीक्षेत विचारलं जाणार नाही. हा 45.2 आला, हा सुद्धा कोण मोजून पहा. हा सुद्धा कोण 45.2, म्हणजे दोन्ही कोण एकरूप आहेत. प्रश्न 5वा, 3.4 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा. वर्तुळामध्ये 5.7 सेंटीमीटर लांबीची जीवा MN काढा. बिंदू M व बिंदू N मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. प्रथम काय करू, आपण एक वर्तुळ काढून घेऊ, त्याच्यामध्ये एक जीवा काढू. जीवेची लांबी दिली आहे 5.7 आणि नंतर ह्या जीवेच्या बाह्य टोकातून म्हणजेच M आणि N मधून जाणाऱ्या दोन स्पर्शिका काढू. वर्तुळाची त्रिज्या 3.4 सेंटीमीटर दिलेली आहे आपल्याला. 3.4 सेंटीमीटर त्रिज्येचं एक वर्तुळ काढू. नंतर आपल्याला जीवेची लांबी दिलेली आहे, पहा जीवेची लांबी दिलेली आहे किती, 5.7. कंपासमध्ये अंतर घेऊन पहिला बिंदू M घेतला, दुसरा बिंदू या ठिकाणी जिथं चाप छेदतो त्या ठिकाणी बिंदूचं नाव देऊ N बिंदू. नंतर M आणि N मोजपट्टीच्या सहाय्यानं जोडून घेऊ. ही अंतर जीवेची लांबी दिली आहे 5.7, ती सुद्धा त्या ठिकाणी लिहू. नंतर M मधून जाणारी त्रिज्या वर्तुळाच्या बाहेरपर्यंत रेषा वाढवू आणि त्याचप्रमाणे N मधून जाणारी जी काही त्रिज्या आहे तीही वर्तुळाच्या बाहेरपर्यंत वाढवू. नंतर ही जी जीवा आहे आपण सॉरी त्रिज्या जी आहे, मग ह्या M बिंदूच्या त्रिज्येकडील बाजूवर एक कंस काढला, तोच कंस इकडच्या बाजूला सुद्धा एक तेवढ्याच अंतरावर कंपासच्या सहाय्यानं काढून घेऊ. नंतर तीच कृती कंपासमधलं अंतर थोडंसं वाढवून घेऊया. कंपासमधलं अंतर वाढवून एका बाजूस एक चाप काढला, परत पोलादी टोक इकडे ठेवून त्याला छेदणारा दुसरा कंस काढू. मग त्या ठिकाणी दोन बिंदू ज्या ठिकाणी दोन कंस ज्या ठिकाणी छेदतात त्या ठिकाणी एक बिंदू घेतला. परत हीच कृती कंपासच्या सहाय्यानं रेषा MP विरुद्ध बाजूस इकडच्या बाजूस एक वरच्या बाजूस काढली, एक खालच्या बाजूस काढणारे दोन कंस काढले. हे दोन कंस परस्परांना जिथं छेदतात तिथं एक बिंदू घेऊ. मग हे जे दोन बिंदू मिळालेले आहेत आपणाला, ह्या दोन बिंदूमधून जाणारी रेषा काढून घेऊ. ही रेषा म्हणजेच बिंदू M मधून जाणारी आपली स्पर्शिका होय. तीच कृती परत N केंद्र समजून यांच्या दोन्ही बाजूस चाप काढू. एक त्रिजे केंद्राकडल्या बाजूला एक आणि दुसऱ्या बाजूला एक या ठिकाणी N ठिकाणी सुद्धा काढलेला आहे. नंतर कंपासमधलं अंतर वाढवूयात. रेषा PN च्या एका बाजूस कंपासनं एक चाप मारला, परत त्याला छेदणारा दुसरा कंस चाप काढलेला आहे, कंस काढलेला आहे. दोन कंस ज्या ठिकाणी छेदतील तिथे एक बिंदू घेऊ. परत हीच कृती आपणाला रेषा PN च्या दुसऱ्या बाजूसुद्धा करायची आहे.
परत त्याला छेदणारा दुसरा कंस काढलेला आहे पहा इथं. नंतर हे दोन ज्या ठिकाणी छेदतात तिथे एक बिंदू घेऊ आणि हे दोन्हीही बिंदू मोजपट्टीच्या सहाय्यानं जोडून घेऊ. ही बिंदू यनमधून जाणारी आपली स्पर्शिका असेल. बिंदू यनमधून जाणारी स्पर्शिका असेल. प्रश्न 6, 3 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढा. वर्तुळ केंद्राचा वापर न करता वर्तुळाला त्यावरील पी बिंदूतून स्पर्शिका काढा. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण हेच उदाहरण पाहिलेलं आहे. बघा, 3 सेंटीमीटर चौथं उदाहरण आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे, किंवा तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून परत चौथं उदाहरण पाहू शकता. चौथं उदाहरण आणि 6वं उदाहरण अगदी सेम टू सेम आहे. फक्त चौथ्या उदाहरणामध्ये बिंदूचं नाव के होतं, तर इथं बिंदूचं नाव पी आहे. तीच कृती पूर्ण जशास तशी करायची आहे. त्यानंतर 7वा प्रश्न, रेख ए बी 6 सेंटीमीटर व्यास असलेले वर्तुळ काढा. व्यासाच्या अंत्यबिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढा. व्यास किती दिलेला आहे? 6 सेंटीमीटर. म्हणजे 3 सेंटीमीटर घेऊन एक वर्तुळ काढू. व्यासाला दोन्ही नावं देऊ, ए आणि बी, आणि ए आणि बी मधून जाणाऱ्या आपण दोन स्पर्शिका काढूया. प्रत्यक्ष 3D कंपासच्या सहाय्यानं कृती करूया. प्रथम बिंदू ए घेऊ, ओ केंद्र घेऊन त्रिज्या किती घेतली? 3 सेंटीमीटर घेऊन एक वर्तुळ काढलं. मग या वर्तुळावर बिंदू ए घेतला, त्याचप्रमाणे बिंदू बी घेतला. दोन बिंदू घेतले, व्यास ए बी काढला, व्यास ए बी काढून घेतल्या. नंतर ओमधून ओ ए जाणारा किरण इकडच्या बाजूला एक रेषा वाढली आणि ओ बी दुसरी उजव्या बाजूला एक रेषा काढून घेतली. आता नंतर आपणाला बिंदू बी आणि बिंदू ए मधून स्पर्शिका काढायच्या. तर स्पर्शिका काढण्याची कृती आपणाला माहिती आहे. बीच्या एका बाजूस कह्यांतरावर चाप मारला, दुसऱ्या बाजूसुद्धा कह्यांतरावर चाप मारला. नंतर कंपासमधलं अंतर वाढवून परत एका बाजूला कंस, त्याला छेदणारा कंस, दुसरा कंस काढला इथं केंद्र समजून. नंतर हीच कृती परत खालच्या बाजूला सुद्धा करूया. हे अंतर घेतलं, तेवढंच कंपासमधलं वर जेवढं अंतर होतं तेवढंच अंतर ठेवून त्याला छेदणारे दोन कंस काढले. मग हे दोन कंस ज्या ठिकाणी छेदतात तो मिळणारा बिंदू आणि पहिले मिळालेला बिंदू या दोन्हीमधून जाणारी रेषा काढली. ही रेषा म्हणजेच वर्तुळाची काय असेल? ही स्पर्शिका असेल. आता हीच कृती बिंदू बीसाठी केली. आता परत एसाठी सुद्धा तीच कृती करूयात. एच्या एका बाजूला एक चाप मारला, परत दुसऱ्या बाजूला सुद्धा एक चाप मारून घ्या. नंतर कंपासमधलं अंतर वाढवा. कंपासमधलं अंतर वाढवून रेषा ओ एच्या एका बाजूस एक कंस काढला, परत दुसऱ्या ठिकाणी केंद्र समजून त्याला छेदणारा दुसरा कंस काढला. हीच कृती खालच्या बाजूला सुद्धा करू. काय असेल मग? पहिला कंस मिळाला, परत पोलादी टोक इथं ठेवा, त्याला छेदणारा दुसरा कंस काढा. इथं सुद्धा दोन कंस एकमेकाला छेदल्यामुळं एक बिंदू मिळेल आणि हा मिळालेला बिंदू मोजपट्टीनं हे दोन बिंदू जोडून घेऊयात. ही काय असेल? आपली दुसरी स्पर्शिका असेल, बिंदू ए मधून जाणारी स्पर्शिका. मग 6 सेंटीमीटर व्यास असलेल्या वर्तुळाच्या व्यासाच्या अंत्यबिंदूतून वर्तुळाला दोन स्पर्शिका आपण काढलेल्या आहेत. याच प्रश्नातला उपप्रश्न 8, रेख ए बी बरोबर 6.8 सेंटीमीटर काढा. रेख ए बी व्यास असलेली वर्तुळ काढा. वर्तुळावर ए व बी व्यतिरिक्त बिंदू सी घ्या. रेख ए सी व रेख सी बी काढा आणि कोण ए सी बीचे माप लिहा. आता इथं चुकून सी ए बी दिलं होतं, पण कोणत्या कोणाचं लिहायचं आहे? ए सी बीचं माप लिहायचं आहे. मग आता व्यास दिलेलं आहे 6.8, म्हणजे त्रिज्या असेल 3.4 सेंटीमीटर. त्रिज्याचं एक वर्तुळ काढू, व्यास काढून घेतला. नंतर या ए आणि बीच्या व्यतिरिक्त तिसरा कोणत्याही ठिकाणी आपण हा बिंदू घेऊ शकतो. कुठेही याच ठिकाणी घ्यावा असं काही नाही. कोणत्या इथून एवढ्या ह्याच्यामध्ये कोणत्याही ठिकाणी बिंदू सी घेतला, ए सी आणि बी सी जोडून घेतले आणि हा जो तयार होणारा कोण आहे तो कोण कोणमापकाच्या सहाय्यानं मोजूया. तो 90° येईल का? तर ए बी हा व्यास दिला आहे, म्हणजे हे काय असणार आहे? आपलं अर्धवर्तुळ. आणि अर्धवर्तुळात अंतरित झालेला कोण हा काटकोन असतो, 90° असतो. मग कंपासच्या सहाय्यानं प्रत्यक्ष कृती करूयात. प्रथम एक बिंदू घेतला ए, नंतर दुसरा बिंदू घेतला बी. किती अंतरावर घेतला तो? 6.8 सेंटीमीटर अंतरावर घेतला. अंतर मोजून घ्या, 6.8 सेंटीमीटर.
नंतर वर्तुळाचा केंद्रबिंदू 3.4 सेंटीमीटर अंतरावर याचं केंद्र ओ घेतलं आणि ती तेवढंच अंतर त्रिज्या घेऊन वर्तुळात एक वर्तुळ काढलं, ते वर्तुळ ए आणि बीमधून जाईल. मग आता ए आणि बीला सोडून तिसरा एक बिंदू घेऊ आपण, या ठिकाणी सी बिंदू घेतला, तिसरा बिंदू सी घेतला, नंतर बी सी जोडून घेतला, त्याचबरोबर ए सी सुद्धा जोडून घेतला. आता दोन्ही जोडून घेतले, नंतर या ठिकाणी सी या ठिकाणी होणारा कोण बघा, कोणमापकाच्या सहाय्यानं किती अंशाचा होतो, 90 अंशाचा कोण होतो. किती अंशाचा कोण झाला, 90 अंशाचा. म्हणून कोण ए सी बी बरोबर 90 अंश. अशा प्रकारे आपण दुसरा प्रश्न पूर्णपणे पाहिलेला आहे, तुम्हाला लक्षात आलंच असेल. कुणाला काही शंका असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये शंका विचारू शकता. धन्यवाद.